नमस्कार. स्मार्ट गृहिणींना उपयुक्त किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. भजी तळण्यासाठी तुम्ही कोणते भांडे वापरता हे सुद्धा महत्त्वाचे असते. भजी तळण्यासाठी नेहमी जाड तळाच्या भांड्याचा वापर करावा. यामुळे भजी तळण्यासाठी तेलाचे तापमान स्थिर राहते आणि भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. 2. कोणत्याही प्रकारचा पराठा लाटत असताना लाटण्याला किंवा पोळपाटाला चिकटत असेल तर पराठा लाटताना आपण पिठी म्हणजेच कोरडे पीठ आपण जे वापरतो ते गव्हाचे पीठ न वापरता पिठी म्हणून तांदळाचे पीठ वापरावे. 3. नैसर्गिक गूळ कसा ओळखायचा तर एका वाटीत थोडे पाणी घ्यायचे आणि त्यात थोडासा गूळ घालायचा. गूळ जर पटकन विरघळला तर तो नैसर्गिक गूळ आहे असे समजा. 4. टॉमॅटोमुळे ग्रेव्ही आंबट होते किंवा टॉमॅटो प्युरी आंबट होत असेल तर टॉमॅटो कापताना त्याच्या बिया आणि त्यातला रस काढून घ्या आणि मग टॉमॅटो प्युरी बनवा. 5. फळभाज्या किंवा पालेभाज्या शिळ्या व कोमेजलेल्या असतील तर त्या करण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजच्या थंडगार पाण्यात भिजत घातल्यास भाज्या टवटवीत होतात. 6. वॉश बेसिनला जर दुर्गंधी येत असेल तर एका भांड्यात 1 कप बेकिंग सोडा घ्या आणि त्यात 2 कप व्हिनेगर घाला आणि बेसिनचा नळ बंद करून बेसिनमध्ये हे मिश्रण टाका. असे केल्याने बुडबुडे तयार होऊ लागतात. काही वेळाने गरम पाणी आणि ब्रशच्या मदतीने घासून बेसिन धुवून टाका. त्यामुळे वॉश बेसिनला येणारा वास नाहीसा होईल. 7. ब्रेड रोल करताना ताजा व मऊ ब्रेड घ्यावा. ब्रेड रोल शिळा असेल तर ब्रेडची स्लाईस पाण्यातून काढून रोल करताना कुस्करेल व रोल करता येणार नाही. 8. पपईचा एक तुकडा किसून त्याची पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावावी. 1 तासापर्यंत ही पेस्ट तशीच चेहऱ्यावर ठेवावी. त्यानंतर चेहरा धुवून घ्यावा. हा उपाय नियमित केल्याने चेहऱ्याचा रंग नक्की उजळेल आणि पार्लरमध्ये फेशियलसाठी जाण्याची गरज लागणार नाही. 9. पोह्याचे पॅटीस करताना पोहे धुतल्यावर ताटात तळाला थोडेसे पाणी ठेवावे व त्यानंतर पोहे चांगले फुगले की ती मळून घ्यावेत. मग पॅटीस करावेत. 10. डाळीच्या आमटीचा खमंगपणा त्या डाळीच्या फोडणीवर अवलंबून असतो. फोडणी दिल्यावर लगेचच पळीभर डाळ ओतून झाकण ठेवल्यास फोडणीची वाफ उडून न जाता आमटीत राहून खमंगपणा वाढतो व झाकण न ठेवल्यास फोडणीचा वास उडून जातो व त्याचा खमंगपणा कमी होतो. आमटीला फोडणी देण्यासाठी लोखंडी पळी वापरल्यास आमटीला छान चव येते. 11. सकाळी झोपेतून उठल्यावर थकवा जाणवत असेल आणि कोणतेही काम करण्याची इच्छा होत नसेल तर कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून आंघोळ केल्याने रक्तपुरवठा सुधारतो आणि शरीराला आराम मिळतो. असे केल्याने ताजीतवाने वाटते. 12. इडली, वडे इत्यादी स्नॅक्सबरोबर द्यायच्या चटण्या पाणी किंवा दही घालून पातळ कराव्यात. 13. भाकरीबरोबर किंवा ताटात वाढायच्या सुक्या चटण्या पाणी न घालता वाटल्यास जास्त छान लागतात. 14. चटणीत आंबटपणासाठी लिंबू किंवा दही घातले तर 6-7 तासानंतर फ्रीजमध्ये ठेवूनही चटणीची चव बदलते. परंतु जर वाटताना चिंच घातली तर चटणी जास्त वेळ चांगली राहते. 15. सुक्या खोबऱ्याची चटणी जर खोबरे न भाजतात केली तर थोड्याच दिवसात खवट होते. 16. अनेकांना व्यवस्थित झोप न लागणे ही समस्या असते तर त्यासाठी औषधांची सवय लागू नये म्हणून हे टाळण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे झोपण्याआधी दूध किंवा पाण्यासोबत चिमूटभर जायफळाची पावडर घेतल्यास चांगला परिणाम दिसतो आणि छान झोप लागते. 17. गव्हाचे पीठ चाळल्यानंतर जो शिल्लक कोंडा राहतो त्या गव्हाच्या कोंड्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असते. तो कोंडा साईसकट दुधात मिक्स करून जाडसर लेप करून चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्याचा रंग उजळतो आणि चेहरा चमकदार दिसतो. 18. कोशिंबीरसाठी वापरायच्या भाज्या व काकड्या ताज्या असल्या पाहिजेत. भाज्या जर शिळ्या व मऊ असल्या तर बनवलेली कोशिंबीर चवीला चांगली लागत नाही. 19. सूप बनवताना शक्यतो पितळेच्या किंवा तांब्याच्या तळ असलेल्या स्टीलच्या पातेलीत करावे म्हणजे सूप तळाला चिकटून जळणार नाही. 20. भाजीच्या फोडणीत तेलावर भाजी घालण्यापूर्वी तिखट व हळद थोडे परतले तर भाजीला रंग व करी म्हणजेच तेलाचा तवंग छान येतो आणि चवीलाही छान लागते. 21. भाज्या शिजत आल्यावर मीठ घालावे. आधीच मीठ घातल्यास भाजी शिजायला वेळ लागतो. 22. कपड्यांवर शाईचे डाग पडले असतील तर त्यावर थोडा वेळ मीठ लावून ठेवा. थोड्या वेळाने स्वच्छ पाण्याने धुवून टाका. 23. चपातीच्या डब्यात चपातीखाली चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये. गरम चपाती न्यूजपेपरवर ठेवल्याने पेपरवरची शाई चपातीला लागते आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. म्हणून चपातीच्या डब्यात नेहमी एखादा स्वच्छ कॉटन कपडा वापरावा. 24. पावसाळ्यात कधीही ओल्या फडक्याने लाकडी फर्निचर पुसू नका. त्याऐवजी ते कोरड्या कपड्याने पुसा.
आणि त्यावर चमक पाहिजेच असेल तर खोबरेल तेलामध्ये थोडं इसेन्शियल ऑइल टाकून त्याने पुसून घ्या, चमक छान येईल. 25. कचऱ्याचा डबा वेळोवेळी स्वच्छ करण्यासाठी डब्यात प्लास्टिक बॅग लावून ठेवावी, म्हणजे कचऱ्याचा डबा खराब होणार नाही. यामुळे घरात झुरळे व मुंग्या व इतर कोणतेही कीटक होणार नाहीत. वरील उपयोगी टिप्स व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.